नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत स्टँडर्ड 7चा प्रॅक्टिस सेट 49. त्याचा फर्स्ट क्वेश्चन आहे, फाइंड द पायथागोरियन ट्रिपलेट फ्रॉम अमॉंग द फॉलोइंग सेट ऑफ नंबर्स. आता इथे काही सेट्स दिले, ते आपल्याला पायथागोरियन ट्रिपलेट आहे की नाही ते आपल्याला फाइंड आउट करायचं आहे. तर फर्स्ट घेतला आहे आपण 3, 4 अँड 5. तर बघा इथे आन्सरमध्ये घेऊया आपण. तर इथे येईल 3चा स्क्वेअर केल्यानंतर येतो 9, 4चा स्क्वेअर केल्यानंतर येतो 4 जा 16. ओके, आणि 5चा स्क्वेअर केल्यानंतर येतो 25. तर आता ह्या दोघांच्या स्क्वेअरची टोटल किती यायला पाहिजे आपल्याला? 25. मग देअरफॉर 9 + 16 = 25. देअरफॉर 3 स्क्वेअर इथे येतो 5 स्क्वेअर, म्हणजे या दोघांची टोटल किती येते? 5 स्क्वेअरच्या इतकी येते. तर मग इथे येईल देअरफॉर 3, 4, 5 इज पायथागोरियन ट्रिपलेट. पायथागोरियन ट्रिपलेट. ओके, समजलं कसं करायचं आहे ते. हा सेकंड आहे 2, 4 अँड 5. तर आता इथे पण आपण तसंच घेऊया. 2चा स्क्वेअर, 4 स्क्वेअर, 2चा स्क्वेअर येतो 2, 2 जा 4, आणि 4 स्क्वेअर येतो 4, 4 जा 16, 5 स्क्वेअर येतो 25, 5, 5 जा 25. ओके, मग देअरफॉर 4 + 16 = 25 येतात का? तर इज नॉट इक्वल्स टू 25. ओके, मग इथे येईल आपलं देअरफॉर 2 स्क्वेअर + 4 स्क्वेअर इज नॉट इक्वल्स टू 25. देअरफॉर 2, 4, 5 इज नॉट पायथागोरियन ट्रिपलेट. ओके, समजलं सर्वांना. आता थर्ड आहे 4, 5 अँड 6. इथे येईल 4 स्क्वेअर = 16, 5 स्क्वेअर = 25, आणि 6 स्क्वेअर = 6, 6 जा 36 असा त्याचा स्क्वेअर येणार आहे. मग देअरफॉर 16 + 25 इज नॉट इक्वल्स टू 36. ओके, therefore 4 square + 5 square is not equal to 6 square. Therefore 4, 5 and 6 is not Pythagorean triplet. ओके, फोर्थ आहे 2, 6 and 7. आता बघा इथे 2 स्क्वेअर = 4 येईल, 2, 2 जा 4, 6 स्क्वेअर = 36 येईल. ओके, आणि 7 स्क्वेअर = 7, 7 जा 49 येणार आहे. ठीक आहे, मग इथे येईल 4 + 36 इज नॉट इक्वल्स टू 49. म्हणजे थर्ड व्हॅल्यूचा स्क्वेअर येत नाही आहे. मग देअरफॉर इथे 4 स्क्वेअर + 6 स्क्वेअर इज नॉट इक्वल्स टू 7 स्क्वेअर. देअरफॉर 2, 6 and 7 is not Pythagorean triplet. ओके, समजलं तुम्हाला. आता तसंच आपल्याला 5th फाइंड आउट करायचं आहे. 9, 40 and 41. 9 स्क्वेअर = 81, 9, 9 जा 81. 40 स्क्वेअर = 40चा स्क्वेअर किती येतो? 1600. 41चा स्क्वेअर किती येतो? 1681. ओके, मग देअरफॉर 81 + 1600 = 2. काय तर 1681. मग ही टोटल जी आहे ती आपल्या या थर्ड व्हॅल्यूच्या स्क्वेअर इतकी येते आहे. म्हणून इथे 9 स्क्वेअर + 40 स्क्वेअर = 41 square. Therefore 9, 40 and 41 is Pythagorean triplet.
ओके. आणि 6 आहे 4 7 8. 4 square is equals to 16. 7 square is equals to 49. 8 square for 16 plus 49 is not equals to 64. Therefore 4 square plus 7 square is not equal to 8 square. Therefore 4 7 and 8 is not Pythagorean. 888. Okay, so question number 2 आहे the side of some triangle are given below. Find out which one are right angle triangle. तर फर्स्ट आहे 8 15 and 17. आता इथे आपण घेऊया इथे लॉंगेस्ट साईड, म्हणजे यामध्ये सगळ्यात मोठी जी साईड आहे ती आपण घेणार आहोत. स्क्वेअर इज इक्वल्स टू काय ते मग सगळ्यात मोठी काय 17. 17चा स्क्वेअर काय तो 289 289. इथे येईल सम ऑफ ऑदर टू साईड. ज्या दोन साईड उरल्या आहेत त्याच्या आपण काय करूया सम करूया. 8 स्क्वेअर प्लस 15 स्क्वेअर इज इक्वल्स टू 64 प्लस 225 इज इक्वल्स टू 289 ही त्याची टोटल येते. म्हणजे ती या आपल्या मोठी जी साईड आहे तिच्या स्क्वेअर इतकी ही आपली यांच्या स्क्वेअरची टोटल येते. मग इथे येईल देअर फॉर लॉंगेस्ट साईड square is equals to sum of other two side. Therefore given triangle is not right angle triangle. ओके. सेकंड आहे 11 12 आणि 15. याच्यामध्ये लॉंगेस्ट साईड येते ब्रॅकेट स्क्वेअर इज इक्वल्स टू 15 ही लॉंगेस्ट साईड आहे. 15 स्क्वेअर इज इक्वल्स टू 225. सम ऑफ अदर टू साईड is equals to 11 square plus 12 square is equals to 11 चा तो 121 plus 144 is equals to 265 ही टोटल येते. मग इथे देअर फॉर लॉंगेस्ट साईड स्क्वेअर इज नॉट इक्वल टू म्हणजे याची टोटल आणि सर्वात लांब असलेल्या साईडचा स्क्वेअर हे मॅच होत नाही. मग इथे येईल सम ऑफ other two side. Therefore given triangle is not right angle triangle. Triangle. Okay. थर्ड आहे 11 60 अँड 61. आता यामध्ये सर्वात मोठी साईड आहे 61. मग आपण इथे घेऊया लॉंगेस्ट साईड स्क्वेअर इज इक्वल्स टू 61 स्क्वेअर इज इक्वल्स टू 3721 हा त्याचा स्क्वेअर आहे. मग इथे घेऊया सम ऑफ ऑदर टू साईड is equals to 11 square plus 60 square is equals to 121. 11 चा स्क्वेअर येतो प्लस 3600 and 600 हा 60 चा स्क्वेअर येतो. इथे आपली टोटल येते यांची 3721. म्हणजे ही टोटल आणि आपली 61 स्क्वेअर हे जे व्हॅल्यू आहेत त्या दोघी पण मॅच होतात. मग इथे देअर फॉर लॉंगेस्ट साईड square is equals to sum of other two side. Okay, therefore given triangle
is right angle triangle. ठीक आहे. आता थर्ड आहे 1.5, 1.6 आणि 1.7. आता आपण काय करू, इथे लॉंगेस्ट साईड स्क्वेअर इज इक्वल्स टू 1.7 स्क्वेअर इज इक्वल्स टू 2.89 ही त्याची स्क्वेअर येतो. इथे येईल सम ऑफ other two side is equals to 1.5 square plus 1.6 square is equals to 2.25 plus 2.56 is equals to 4.81 ही त्याची टोटल येते. आता ह्या दोघं ज्या टोटल आहेत त्या मॅच होत नाही आहेत, म्हणून इथे येतं देअर फॉर लॉंगेस्ट साइड square is not equal to sum of other two side. Okay, it will therefore given triangle is not right angled triangle. Okay, आता थर्ड व्हॅल्यू फिफ्थ नंबरचा आहे 40, 20 अँड 30. तर याची लॉंगेस्ट साईड आहे 30. मग इथे लॉंगेस्ट साईड इन ब्रॅकेट स्क्वेअर इज इक्वल्स टू 40 स्क्वेअर इज इक्वल्स टू 1600. हा त्याचा स्क्वेअर येतो 40चा. इथे सम ऑफ अदर टू साइड इज इक्वल्स टू 20 स्क्वेअर प्लस 30 स्क्वेअर. 20चा स्क्वेअर किती येतो 400, 30चा येतो 900. ओके, दोघांची टोटल येते 1300. ओके, मग इथे देअर फॉर लॉंगेस्ट साईड स्क्वेअर म्हणजे याचा 40चा स्क्वेअर आणि यांच्या दोघांची टोटल करून ही व्हॅल्यू मॅच होत नाही आहे. मग इथे नॉट इक्वल टू सम ऑफ अदर टू साइड. Therefore given triangle is not right angle triangle. ओके, समजलं सर्वांना.